अशी आहे बघा, खरं बोलणारा माणूस कोणालाच आवडत नाही, कारण आपल्या सर्वांच्या कानांना मधुर वाणी ऐकण्याची लालसा. संतश्रेष्ठ चोखा मेळा म्हणतात, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय बोलला शिवरिल्या रंगा. ऊस दिसताना वाकडा दिसला तरी त्याचा रस मात्र गोडच असतो. परंतु या उलट स्वार्थ लपून वर गोड बोलणाऱ्यांना आपण भाळतो आणि पुढे नुकसान सोसावं लागतं. आणि म्हणून मला वाटतं कोणत्याही गोष्टीमध्ये सत्यता पडताळून डोळसपणानं निर्णय घेणं फार गरजेचं आहे. कसे आपण कोणाचं वाईट केलं नाही ही जाणीव फार बळ देऊन जाते. मला माऊली ज्ञानोबा यांची उभी आठवते, नाना ओसांची कणस आहे, त्या नपुंसके माणूस आहे, वन लागले जैसे सावरीचे. माऊली ज्ञानोबा म्हणतात, ओसाला आलेली कंस आणि निवडुंगाची केलेली शेती जशी अर्थशून्य, अगदी त्याप्रमाणे मला समाजाचे आरोप अर्थशून्य वाटतात. आणि का कुणास ठाऊक, मनानं चांगली असलेली माणसं बुद्धीनं हुशार असलेल्यांपुढं कायम हरलेली आहेत. जगद्गुरु तुकोबारायांचा एक छान अभंग आज वाचनात आला. तानेल्याची धनी फिटे गंगा नवे उनी. तुकोबाराय म्हणतात, तानेल्या माणसानं गंगेपाशी जाऊन कितीही पाणी प्यालं तरी गंगेचं पाणी कधी आटणार आहे का? अगदी त्याप्रमाणे आपल्या दैनंदिन जीवनात सुद्धा बरीच लोक स्वतःची तहान भागवण्यापुरती तुमच्या जवळ येत असतात. हताश होऊ नका, कारण लोक जरी अयोग्य असली ना तरी धडा मात्र योग्य शिकवून जातात. बरीच कृतज्ञ माणसं वाईट काळात आपण त्यांना दिलेली मदत चांगल्या काळात विसरून जातात. या बाबतीत मी तर म्हणेन, कोणाचे उपकार कोणाची उधारी बाकी ठेवून जगण्यात कसला आलाय पुरुषार्थ. या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांचं एक वचन तंतोतंत लागू पडतं, राहून येदी बाकी दान ज्याचे त्याचे टाकी. आपली जीवन पद्धती आपली राहणी एक वेळ साधी असू द्या, पण कर्ज मात्र कोणाचं फेडायला विसरू नका. आजकाल जरा उशिराच लक्षात येतं, आपल्या आजूबाजूला असणारी माणसंच आपल्याला चक्रव्यूहात अडकवण्याचा मानस बाळगून असतात. त्याच्यामुळे विश्वास नेमका ठेवावा कोणावर हा जटिल प्रश्न आजही अनुत्तरितच आहे. दीप घेऊन या धुंडीत अंधार, या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे हातात दिवा घेऊन जसा अंधार शोधणं अशक्य आहे, त्याप्रमाणे सध्याच्या युगात विश्वास ठेवण्याला एक माणूस शोधणं अशक्य. खोटी शपथ घेतल्यानं माणूस मरतो का माहित नाही, विश्वास मरतो हे मात्र नक्की. रंगी वाखर लोखंडाचे वेळे परी ते निराळे गुणामोल. तलवारी वस्त्रे लोखंडाचे वेळे दिसताना जरी सगळे लोखंडाचे दिसत असले तरी तुकोबाराय म्हणतात, प्रत्येक वस्तूचा गुण आणि किंमत ही वेगळी. तशी माणसंही दिसताना अंगा खांद्यानं सारखीच हो, पण प्रत्येकाची गुणभावना सारखी नसते. त्यामुळे आपलं दुःख इतरांना सांगताना विचार करत जा. कलियुगे सावध राहा.